या क्षणी तू सत्य जाते सत्यगमनाची तयारी सुद्धा मी केली आणि अगदी निर्धास्त म्हणावं उद्या तुझे पती मारले जाणार आहे आणि म्हणून तू सत्य जातेस थांबविला का तुला सत्य जावंच लागणार आहे आणि जर का तू सत्य गेली नसेल तर हे सौभाग्याचं लेणं तुझ्या बरोबर जाणार मग का थांबवतोय याला कारण आहे कोणतं बरीच वर्ष तुझ्या सहवासात आहे बऱ्याच दिवस तुझ्या सहवासात आहे बरीच वर्ष तुझ्या सहवासात आहे अर्थात अनेक प्रतिक प्रेम मला तू दिलं ज्यावेळी तुझ्यावर संकट आलं तेव्हा तेव्हा तू संकटही मी निवारण केलं आणि जेव्हा माझ्यावर संकट आलं तेव्हा तुझंही सहकार्य मला लाभलं आणि अनेक वर्षात आपला सहवास आणि आज ती माझी बहीण या अग्नीत उडी ठोकते आणि ते माझ्यानं पावेना सारखं होणार आहे मला पावणार माहित आहे आणि म्हणून माझी इच्छा उडी टाकण्यापूर्वी मी माझे दोन्ही डोळे बंद करून घेणार आणि दोन्ही डोळे माझे बंद झाल्यानंतर उडी टाकायचे त्यापेक्षा तू चढत जाताना मी पाहणार नाही आणि पाहण्याचा दुर्भाग्यही माझ्या नशिबी येता कामा नये यासाठी मी डोळे बंद करतो क्षणार्धात डोळे बंद करतो विश्वास म्हणतात माझं बहिणीचं खरं प्रेम माझ्यापासून दुरावलं अगं तुझ्याशिवाय तुला काही कळणार नाही तुझी जर बहीण मेली असती ना तर तुला कळलं असतं माझी बहीण जळत आहे ग जळत आहे तुला काय कळणार आहे तुला विचारू समजलं ना मेली आत्ताच मेली ग आत्ताच मेली काय अरे बा या अग्नीत जळून जाते ग माझी ताई जळून जळाली सुद्धा गेली ग गेली अर्धवट आहे की पूर्ण जळाली मला वाटतं आता संपूर्ण जळून जाणार आहे ग जळून गेली दादा जळून गेली दादा माझी ताई तर गुंडात पळून गेली पाय बघ माझी पाय बघ पाय सरळ आहे पाय सरळ आहेत सरळ करून आले नाहीस ना तुला काय वाटतं मी खरोखरच रडत होतो मग आणि तू खरी सती जाणार होती मला माहित होत काय तू काही सती जाणार नाहीस तुला मेलेले मला काही पाहायचं नाही दादा आणि मी जो रडत होतो ना हे सगळं नाट्य होतं नाट्य काय मला माहित होतं दादा तू या यज्ञात जळून जाणार नाही त्याची पूर्ण कल्पना मला होती. हे फक्त तुला ज्ञात आहे अरे म्हणून माझे दोन्ही डोळे मी बंद करतो असं म्हणालो तू कुठं राहिली होतीस कुठं राहिली होतीस तुझ्या पृष्ठभागी होय ना मग तू जशी दडून राहिली रडण्याचं नाट्य केलं तसं हे रडण्याचं माझं नाट्यच होतं दादा दादा हा आता तुझ्या शब्दाबाहेर नाही तेव्हा आता या स्थानाचा त्याग करून फक्त आपल्याला निघायचं आहे ते भीष्म शिबिरापर्यंत
पुढे काय करायचं मार्गात चालणार आहे. पण केल्या प्रतिज्ञेप्रमाणे उदयी मला रथारूढ करायचे आणि केलेल्या प्रतिज्ञेप्रमाणे मला वर्तन ठेवायचं. हे दीन दयानंद प्रतिज्ञा करणारा मी कोण? माझ्या मुखातून वाचा उमटलेली आहे, अर्थात भक्ताची लाज राखणं हे भगवान तुझं काम आहे. असू द्या, येणारा काल निर्णय देणार आहे. फक्त समयाची सादर होणं काम आपलंय. आपण या विष्णू शिवाच्या द्वारावर आहोत. आम्ही आलो होतो. त्या तुझा पायी पादत्राण आहे. ती पादत्राण काढ. हा तुझी पादत्राण काढून माझ्याच पायी काढलाय म्हणलं सांगते. त्यांच्यापर्यंत जा, त्याला नमस्कार कर, त्यांचा आशीर्वाद घे. मी काही आत प्रवेश करणार नाही. तोपर्यंत या द्वारावर मी उभा राहणार आहे. काय वेळवू नकोस. जाऊन त्याला नमस्कार कर. प्रणाम. कोण ग? भानुमती? भानुमती, पुन्हा करू. तू नमस्कार करते? प्रणाम पितामह. काय पुन्हा नमस्कार? आणि म्हणते मी भानुमती नव्हे. नाही मामाजी. नव्हे मामांजी. मला फसविते, पुन्हा नमस्कार केलास मला फसविते. सौभाग्यवती, सौभाग्यवती. असू द्या, नमस्कार केलाय, आशीर्वाद देणं माझं काम. अखंड तुझे सौभाग्यवती, अखंड तुझे सौभाग्यवती, अखंड तुझे सौभाग्यवती. तथास्तु. नभो मंगळापासून भूगर्भ छेदन करणारा हा घनगंभीर आवाज. तथास्तु, तथास्तु. अखंड तुझे सौभाग्यवती वंदना. प्रणाम पितामह. अखंड तुझे सौभाग्यवती या मध्यरात्रीच्या समय विश्व शिबिरापर्यंत आपले येण्याबद्दल मला काहीच वाटत नाही. माझी पोर आहेस तू. हो, पण काय परिस्थितीची भयावह स्थिती लक्षात घेता सांग पंचाली, तुझ्या सोबत धर्म आलाय का? नाही. धर्म नाही. मग खोटं बोलताय? नाही. तुझे 5 पती ते तुझ्या सोबत यायला हवे असताना तू नाही म्हटलं, मग तुझ्या सोबत
कोण आहे? माझ्यासोबत पादरक्षक. पादरक्षक आलाय. म्हणजे या माझ्या शिबिरात त्याला न आणता बाहेर तेवढीवर जर उभा केला हो हो तिथे. आणि तो पादरक्षक तुझा समवेत आलाय. हो हो. थोड्या भावड्या पोरी भीष्माला फसवतेस. अगं तो पादरक्षक नव्हे, चालो 5 जणांना अक्षय ठेवून गुरुची समयपूर्वी त्याला पूर्ण करायचे. तो पादरक्षक कोण आहे? नाही, जोडे राखा, जोडे राखा. हो, जोडे राखा. माणसानं खोटं बोलावं, पण ते निदान दुसऱ्याला पटण्यासारखं असावं. हा, नररक्षक. नरवडी. हो हो. पंचली काय बोलतेस? नरगडी तो सामान्य गडी नव्हे, तो नरगडी. हो. नरनाम नारायण घेऊन, ज्याने अवतार धारण करून अर्जुनाच्या रथाने आपल्या हाती घेतले आहे. तो नरगडी ज्यानं पांडवा घरी उच्चिष्ट काढण्याचं काम केलं, ते केवळ तुमच्या हितासाठी आणि उज्ज्वल भवितव्यासाठी. तो गडी द्वारावर शिबिरात तिथेच. तो माझ्या शिबिरात का येत नाही? नको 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 नको. शिबिरात नको. ज्यानं धर्माचं रक्षण करण्यासाठी, पतिव्रताचे अग्नी राखण्यासाठी, साधू संतांचा वाणी म्हणून या भूतलावावर जन्म घेतला. अहो, त्याच्या स्कंदी घोंगडी आहे. घोंगडी आहे स्कंदी. स्कंदी घोंगडी. हो हो. मला माहित आहे. बरं. असा तो तुझा कधी नरगडी काय केलं रे तुम्ही? द्रौपदीच्या पादुका आपल्या मस्तकावर घेऊन विश्व शिबिरापर्यंत, हे माधवा, हे मुकुंद भवानी, तू आलास नाही. हे तुला शोभत नाही. या पादुका नाही शोभत. हे दयाघना, या पादुका तुझ्या मस्तकी शोभणार. हे दयाघना, देवा दया घना, कृपा करुणी मदपासी. देवा दया घना, कृपा करुणी मदपासी. देवा दया घना, कृपा करुणी मदपासी. जन्म घेऊन मी व्यर्थची नाही आई. जन्म घेऊन मी व्यर्थची नाही आई. देवा दया घना, हे जीवनी मदपासी. देवा दया घना, हे जीवनी मदपासी.
अरे भक्तांची चेष्टा करतोय माझ्यासाठी का हाती काठी स्कंदी गोंगडी आणि आपल्या भगिनीच्या पादुका आपल्या मस्तकी घेऊन का वापरतो? पाच पांडव म्हणजे गळ्यातील पाच ताईत समजून त्यांचं रक्षण करेल असं कुंती मातेला दिलेलं वचन मला पूर्ण करायचंय. आणि एक तर पितामह कृष्णमय झालंय, त्यांनाही दर्शन द्यावं. पण या सर्वाच्या मागं कोण असेल तर तुम्ही. मी जो इथं आलोय ना त्याला कारणीभूत तुम्ही आहात. देवा, तू भक्ताचा तरणहार आहेस. भक्तांची जशी इच्छा असेल तशा स्वरूपात हे दयागण परमेश्वरा, तू तुझी लागावी लीला दाखवून जगताला लीला दाखवते. परमेश्वरा, धन्य आहे धन्य आहे. पण पितामह, मी इथं का आलो? आपण कारणीभूत हा जे शब्दही माझ्या मुखातून बाहेर पडले, पण त्याचं उत्तर नाही मिळालं आपल्याला. ते उत्तर माझ्याकडून नाही मिळवलं तुम्ही. हे राघवेंद्र, मी तुला प्रश्न विचारला, तो अधिकार माझा नव्हे. मी तुझ्या पायाचा जोड आहे. जोडानं देवाला प्रश्न करायचा नसतो. जोडानं फुल्याची महती गायची नसते. मग मी जो इथं आलोय, मन आपलं शासंकीत बनलंय. विचारांचे विचार बनले आणि विविध प्रश्नांची प्रश्नावली आपल्या सर्वांगाला भेडसावून गेले. मग का आलो? माझ्या शंकेचं निरीक्षण झालं पाहिजे. अगदी करे. मी त्या प्रश्नांचा मग त्याच शंका गोडशेळ्यानं विचारी. या तुझ्या भगिनीला या मध्यरात्रीच्या समयी तू इथं प्रवेश करण्यात आला. भगवान माधवा, का कष्ट घेतले? का म्हणजे? हा दासात दास आहे. एखादा जरी संकेत केला असता तरी या देवासाठी पण ईश्वराज, मी जो इथं आलोय ना, तो गरजेचं काम तुमच्याकडे आहे म्हणून माझं येणं. आणि त्या प्रश्नाचं उत्तर, त्या शंकेचं निरसन जर व्हायला असेल ही माझी. त्यांना दिलेला शब्द सत्य करायचा आहे. कौरव आणि पांडवांच्या युद्ध सुरू आहे. 9 दिवस पूर्ण झालाय. उद्या 10वा दिवस. आणि या 10व्या दिवशी आपण केलेली प्रतिज्ञा निष्पाण आणि भारताचे भारतेश्वर कौरवेश्वराला बनवली, ही आपली झालेली प्रतिज्ञा. आणि त्याच प्रतिज्ञेसाठी मला इथे यावं लागलंय. देवा, चांडा चौकडीनं मला चिरविलं आणि त्या चांडा चौकडीच्या मनाच्या समाधानासाठी पेक्षा देह शरपंजरी ठेवी. पण हिच्या सौभाग्याचा का प्रश्न? तोच सौभाग्याचा प्रश्न आहे म्हणून मी तुमच्यापर्यंत आलो. तुम्ही म्हणाला की मी निष्पाण अभिवृद्धी करणार आहे. अर्थात तुमचे शब्द वजलेले आहेत, कधीही असत्य होणार नाहीत. आणि म्हणून हिच्या जवळ बोट दाखविलेला, कारण तिचं सौभाग्य आवाज राहिला. हे भगवान, मी भानुमती समजून सौभाग्यवती भव, अखंड तुला सौभाग्यवती भव साई आशीर्वाद दिला. आणि म्हणूनच आणि तथाच तू हे शब्द ऐकले. आता माझ्या लक्षात आलं. ईश्वराज, तुम्ही आशीर्वाद दिला भानुमती समजून. अखंड तुला म्हणते सौभाग्यवती भव हे शब्द आपल्या मुखातून बरं म्हणतात. नभा म्हणाला बाबाचे शब्द निघाले. ते शब्द दुसऱ्या कुणाचंही नव्हते. ते शब्द या मानवाचे. आणि तुम्ही मला प्रश्न केला, हिच्या सौभाग्याचा काय संबंध? पांडव मेले म्हणजे इथं सौभाग्य गेलं. आणि त्या सौभाग्य आवाज राहायला हवंय म्हणून तुमच्यापर्यंत माझं येणं झालंय. केलेली ही माझी सद्भाव. धन्यवाद देतो मी तुम्हाला. तुमचे शब्द तुम्ही विचारणार नाही आहात. केलेली प्रतिज्ञा तुम्ही सत्य करणार आहात. भीष्ममुखातून निघालेला शब्दामध्ये असत्य होणार नाही. मग सांगा, अखंड तुडे मंडित सौभाग्यवती भवाचा आशीर्वाद या मुखातून बाहेर पडले. आलं वदनानं आलं.
भानुमती आहे असं समजून मी तिला आशीर्वाद दिला. ही पांचाली असेल हे माझ्या धानीमनी नव्हतं, पण तू यांच्या दयेचा देव आहे. तू पतिरतेचा पाठीराख आहे. ते तुझं बरी तू सांभाळ. माझं बरी क्षत्रिय भीष्मराज प्रतिज्ञा मागे तुम्हाला घालून आहे. आणि पांडवांचं रक्षण करण्यासाठी पांडवांचा पाठीराखा म्हणून जो भगवान रामाचा नाम आहे त्याचे शब्द कधी असं करू शकणार नाही. ज्यानं आपल्या बापाच्या इच्छेसाठी हा जन्म ब्रह्मचर्य व्रताची संकल्पना करून वर्तन ठेवले आहे आणि देवव्रताचा भीष्म झालाय, तो गंगा पुत्र आपली वाणी बदलणार आहे. वाटेचं झालंच आहे. कमी माझ्या हे पितामह, तुमचा शब्द तुम्ही विटाळणार नाही आहात. ज्या पक्षाचा तुम्ही खात आहात त्या पक्षाला तुम्हाला सेनापतीपतीवर घुसविलाय आणि तो अधिकार तुम्हाला आभार्यावर राखायचा होता, म्हणून प्रतिज्ञेचे शब्द तुमच्या मुखातून बाहेर नाही. दादा माझाही शब्द मला सत्य करायचंय. हे सगळे करून 4 दिनाचा घेऊन आलाय. अर्थात त्या सौभागाचं रक्षण या देवकी नंदनाला नाही. तुमच्या आशीर्वादाचं काय तुझं शक्य ते होणारच नाही. कारण माझी एक प्रतिज्ञा तुम्हाला तुम्ही मला बोलायला लागता. पण हे माधवा मी सांगतोय, आपण निर्धाराच्या शब्दानं हिच्या सौभाग्याचं रक्षण करी. पंच पांडवांची वीज दिलावी मी अखंड राखे. हे तू कसं करणार आहे? त्याच्यासाठी माझी दुसरी प्रतिज्ञा आहे. माझी दुसरी प्रतिज्ञा आहे. ज्या भगवंतानं ज्या गोपाल कृष्णानं अर्जुनाच्या रथाचे वाद दोरे आपल्या हाती घेतले, मी कधी शक्य देणार नाही. युक्तीच्या गोष्टी अर्जुनाला सांगे असं ज्या कृष्णानं म्हटलंय, चला त्या देवकी नंदनाला मी हाती शक्य धरायला लागलो. शक्य धरायला लागलो. काय म्हणाला तुम्ही? न धरी शस्त्र करी सांगेन युक्तीच्या गोष्टीचा हे अभिवचन दिलं आहे युद्धापूर्वी. ते वचन मला तुम्ही माध्यम करायला लावणार. युद्धाचा रणभूमीवर या देवकी नंदनाला आपल्या हाती शस्त्र घ्यावं आणि तुमचा प्रतिस्पर्धी म्हणून मारावं. आणि हे जेव्हा तुम्ही करायला लावणार आहात तेव्हा भीष्म आहे ना साऱ्या जगाला सांगणार आहात काय कुणाची प्रार्थना केली, काय कुणाची हिंमत लावून गेलाय. जी मी प्रतिज्ञा केली आहे का माझा शब्द मुखातून बाहेर पडलाय. शब्द कधी असं तगडलं नाही का? मथुरेच्या कारागृही वसुदेव देवकीचा कुसवा धंद करण्यासाठी तर मी जन्माला आले होते आणि जन्मदा शंकाच्या ग्रहात घेऊन माझ्या मातृपितृ देवतेला माझं खरंच स्वप्न सांगितलं आहे. तर कारात्रयी शस्त्र घेणार नाही, कारात्रयी शस्त्र घेणार नाही. हे भगवान मुरारी माधवा, पण या देवव्रतासमोर शक्य होणार नाही. म्हणून मी म्हणजे मी खरा रंगात्मजाच नाही, मी खरा शंकरूचा पुत्र. या श्रीहरीला अति अति शक्य अति शक्य रंगात्मजनी शंकरूचा रंगात्मजनी शंकरूचा होईने भीष्मजनी होईने भीष्मजनी ऐका, तुम्ही मला म्हणाला की शस्त्र तुला हातात घ्यायला लागेल. न जरी शस्त्र कधी सांगणे तुझ्या गोष्टी चारव. हे कृष्णा, उद्या होणाऱ्या युद्धात दुसरी प्रतिज्ञा मी करतोय की तुला शस्त्र घ्यायला लावणार आहे. तुझी प्रतिज्ञा मी मला लावणार आहे. उद्याच्या युद्धात माझ्या दोन्ही प्रतिज्ञा सत्य होईल. या भगवान श्रीकृष्णाला हाती चक्र धरायला लागेल. मी जर खरा गुरु भक्त असेल, मी जर खरा गुरुनिष्ठ असेल तर सांडेपणी ज्या गुरुदेवाने त्याला मला विद्याभ्यास शिकवलाय त्या माझ्या गुरु चरणाला स्मरण सांगतोय
की त्या युद्धात हा देवगणांवर कधी हाती शस्त्र धरणार नाही. कधी हाती शस्त्र धरणार नाही. आपल्या गुरुभक्तीच्या योगे हा? या देवव्रताची प्रतिज्ञा भीष्माची प्रतिज्ञा तू खंडित करणार आहे. होय. ऐका देवा, काय ते मी जर खरा अर्जुनाचा शिष्य असेल, गंगेचा पुत्र असेल, अनेक ऋषीवंतांनी मला वेदना शिकलाय, अर्थात भार्गवाच्या आशीर्वादाच्या योगे मी तुला हाती शस्त्र धरायला लागलो. मी खरा हा शिष्य मी भार्गवाचा, हा शिष्य मी भार्गवाचा, होईन भीष्मदरी श्रीहरी, होईन भीष्मदरी श्रीहरी, धरवीन चक्रधरी श्रीहरी, धरवीन चक्रधरी श्रीहरी, धरवीन चक्रधरी. बोल, पितामह. तुम्ही पुन्हा प्रतिज्ञा केला, गुरुचरणाला साक्ष ठेविला. मग ऐका, मी कोण आहे हे जवळून तुम्ही मला ओळखता. नारायण नारायण म्हणून या भूतलावर आम्ही अवतीर्ण झालो. अर्थात ज्या नळाचा सारथ्य म्हणून सारथ्य कर्म करतोय तो हा गोपालकृष्ण पुन्हा तुम्हाला बजावून सांगतोय शस्त्राचे खेळा नाही. नारायण नारायण म्हणून त्या भूतलाने अवतीर्ण झालो. माझा नर अभाद्या मात्राण म्हणजे अर्जुनाच्या रथात देवातुरी आपल्या हाती घेऊन या देवव्रत भीष्माची प्रतिज्ञा असत्य करणार, असत्य करणार. अरे तर नाम नारायण ही भीती मला वाटते. मी सांगतो काय ते अर्जुन कोण आहे? अर्जुन बछडा आहे. अरे त्या मालकाचा ओठ चालले तर दुर्दैव आहे आपले. अर्जुन बछडे बालक ताने, अर्जुन बछडे, अर्जुन बछडे, अर्जुन बछडे बालक ताने, दुग्ध असे अधरी श्रीहरी, दुग्ध असे अधरी श्रीहरी, धरवीन चक्रधरी